मुंबईचे माजी महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांचं आज आकस्मिक निधन झालं. ते 63 वर्षांचे होते. मुंबईतल्या व्ही एन देसाई रुग्णालयामध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. दुपारी 4 वाजता त्यांची अंत्ययात्रा निघणार आहे. आणि उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री हे त्यांच्या अंतिम दर्शनासाठी सध्या निघाले. मार्च 2017 ते नोव्हेंबर 2019 या काळामध्ये विश्वनाथ महाडेश्वर हे मुंबईचे महापौर होते. मुंबई महानगरपालिकेतील सगळ्यात उच्च शिक्षित नगरसेवकांपैकी एक अशी त्यांची ओळख होती. आणि उद्धव ठाकरे गटाचे अनेक नेते, शिवसेनेचे नेते त्यांच्या अंत्यदर्शनासाठी सध्या पोहोचत आहेत. संजय राऊतही पोहोचत आहेत. सलग 4 वेळा नगरसेवक म्हणून त्यांनी कामगिरी बजावली आणि त्यानंतर मुंबई महानगरपालिकेचे महापौर म्हणूनही त्यांनी काम केलं. 2002 साली ते पहिल्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आले होते. उच्च शिक्षित नगरसेवक अशी त्यांची ओळख होती. आणि त्यांचं अंत्यदर्शन घेण्यासाठी उद्धव ठाकरे हेही पोहोचले. विश्वनाथ महाडेश्वर हे मुंबईचे महापौर, मुंबईतले नगरसेवक या नात्यानं शिवसेना ठाकरे गटाचे एक महत्त्वाचे नेते होते. प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करावं लागलं होतं आणि त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मुंबईमधल्या व्ही एन देसाई रुग्णालयामध्येच त्यांच्यावर उपचार सुरू होते आणि उपचारादरम्यानच त्यांची प्राणज्योत मालवली. काही वेळातच त्यांची अंत्ययात्रा निघणार आहे. त्यापूर्वी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत यांनी त्यांच्या घरी उपस्थिती लावून त्यांचं अंत्यदर्शन घेतलंय. जवळपास 2 वर्ष त्यांनी मुंबईचं महापौर पद भूषवलं, किंबहुना 2 वर्षांपेक्षा काही काळ जास्त. मार्च 2017 ते नोव्हेंबर 2019 या कालावधीमध्ये ते मुंबईचे महापौर होते. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.